उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या आणि त्यावेळी बारामती विधानसभा निवडणुकीबाबत विचारलेल्या प्रश्नावर बोलताना इथली निवडणूक ही अजित पवार लढणार की त्यांचे पुत्र पार्थ पवार याबाबतचा निर्णय हा पक्षांतर्गत बैठकीमध्ये घेतला जाईल असं अजित पवार म्हणाले. महायुती म्हणूनच निवडणूक लढवली जाईल असंही त्यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा एकनाथ शिंदेच राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तसंच लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं सर्व्हे केला, तसंच सर्व्हे विधानसभेसाठी महायुतीचे तीनही पक्ष स्वतंत्र सर्व्हे करणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. या बैठकीमध्ये सर्व्हे मांडून त्यानंतर मग निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले.